नमस्ते, मी रसगुल्ले बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे अमूल दूध आहे, अर्धा लिटर, म्हणजे 1 लिटर आहे. त्याच्यासाठी आहे नाही 1 वाटी साखर आहे, आणि 1 वाटी साखरेला आहे ना हे 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे त्याच्यासाठी पाणी घेतलं आहे, आणि हे लिंबूचा रस काढून घेतला आहे. अर्धा लिंबूचा रस घेतला आहे, अर्धा लिंबू ठेवला आहे. म्हणजे आपल्याला जास्त लागला ना तर ह्या लिंबूचा पण रस काढून घ्यायचा. आता मी आहे ना दूध गरम करून घेते. आपल्याला दुधामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. दूध गरम करायला ठेवलं आहे. म्हणजे दुधाला कळ आला ना, म्हणजे गरम झाला ना, मग आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. आता दुधाला मस्त कळ आला आहे. आता मी जरा गॅस आहे ना मीडियमवर ठेवते. त्याच्यामध्ये आहे ना लिंबूचा रस टाकते. हा लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस काढलाय तो टाकते. तर ते कशाला माहिती आहे, आपल्याला दूध फाडायचं आहे त्याच्यासाठी. आणि ते अर्ध्या लिंबूच्या ज्यूसने फाटलं नाही ना तर ते आपण अर्धा ठेवलेला आहे ना तो पण फाडायचा. गॅस फास्ट केलाय. गॅस कमी केलाय. असं दूध फाटलं नाही ना, म्हणजे बघा दूध फाटायला अजून, म्हणजे त्याला अजून लिंबू पाहिजे. आता ते अर्ध ठेवलंय ना त्याचा पण ज्यूस काढून घेते. ते लिंबूतल्या बिया असतात ना त्या वाटीत पडले ते टाकून द्यायच्या. बघा आता कसं फाटलं. म्हणजे मी कशाला, म्हणजे अंदाज कळायला पाहिजे ना तुम्हाला, म्हणून मी तसं बोलले. आणि अर्धा लिंबू साईडला ठेवला होता. म्हणजे 1 लिटर दूध असलं ना तर त्याच्यामध्ये आहे ना 1 मोठा लिंबूचा रस टाकायचा. आता काय काय माणसं व्हिनेगर पण टाकतात, पण आपण तेवढ्यासाठी व्हिनेगर कशाला आणा. दूध चांगला, म्हणजे थोडासा गॅस फास्ट बारीक करून आहे ना चांगलं दूध तसं शिजायला द्यायचा. तर बघा मस्त कड येतोय. असं वरती यायला लागला की परत गॅस बारीक करायचा. म्हणजे ते दुधाचे आहे ना ते गुटल्या होतात, म्हणजे ते दूध चांगलं फाटतो. आपलं दूध मस्त फाटलं आहे. आता छान फाटलं आहे. आता मी हे ना चाळणीवर गाळून काढते. आता चाळणीमध्ये आहे ना कॉटनचा कपडा टाकायचा आणि त्याच्यामध्ये असं ओतायचं. असं चाळणीवर ओतलं ना मग असं त्याच्यावर आहे ना पाणी ओतायचं चांगलं. म्हणजे कसं ते लिंबूचं आंबट पाणी असतो ना तो त्या पाण्यावरून निघून जातो. आपण कपडा आहे ना असा गडी मारून असं गुंडाळून घ्यायचा. त्यातलं पाणी असं जाम पिळून टाकायचा. सगळं आपण दूध फाटलेलं आहे ना ते सगळं असं ताटात काढून घ्यायचं. असं चांगलं दाबून घ्यायचं. आधी गरम आहे ना त्याच्यामुळे कसं हात भाजतो. आपण थोडं थंड करायला द्यायचं. आणि हे चांगलं आहे ना असं चांगलं मळून घ्यायचं आहे. कारण ते फसफशीत असतो ना, ते मळून कसं एकदम चिकट करून घ्यायचं. ह्या तलव्याने आहे ना, ह्या तलव्याने असं ते
दाबून घ्यायचं चांगलं. चिकट आलं पाहिजे एकदम. हे असं आहे ना चांगला, मग असं भाकरीसारखं मळून घ्यायचं पीठ. आपण पीठ मळतो ना तसं हे असं मळून घ्यायचं, म्हणजे त्याला चिकटपणा येतो बघा. हे असं मळून आहे ना असं होतं चिकट, म्हणजे मळायचं चांगला ते, मग असं चिकट होतो. आता मी ह्याचे आहे ना छोटे छोटे गोळे बनवते. आपल्याला जेवढे पाहिजे ना तेवढे छोटे छोटे गोळे बनवायचे. याचे गोळे आहे ना छोटे छोटे करायचे, नंतर पाकात टाकल्यावर आहे ना ते फुगतात. 8, 9, 10 हे असे मी आहे ना 14 गोळे बनवून घेतले आहे छोटे छोटे. आता मी आहे ना साखरेचा पाक तयार करते. त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतली आहे आणि याच्यामध्ये आहे ना 2 वाट्या पाणी टाकायचं. आता मी गॅस पेटवते. आता ती साखर विरघळली ना, चांगली उकळी आली ना, मग त्याच्यामध्ये ते टाकायचे गोळे. आता उकळी आली आहे पाकाला. आता मी एकदम गॅस आहे ना स्लो करते आणि हे गोळे टाकून आहे ना 15 मिनिटं शिजायला देते. हे गोळे असे पाकामध्ये सोडायचे आणि झाकण ठेवून 15 मिनिटं शिजवायचे. आता त्याच्यामध्ये ते गोळे टाकले आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे 15 मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. आता मीडियम गॅस करते आणि 15 मिनिटं शिजवून घेते. 10 मिनिटं झाली आहे. आता आपण बघूया, मस्त शिजलेत आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त छान झालेत आहेत. आता मी थंड व्हायला देते आणि थंड झाल्यावर आपण काढायचे. रसगुल्ले आपले छान झालेले आहे. आता मी तुम्हाला आहे ना छोट्याशा डब्यात काढून दाखवते. रसगुल्ले आपले मस्त छान झालेत आहे. बघा मस्त झाले आहे. असे तुम्ही पण बनवा आणि मस्त मला फोटो काढून पाठवा.